मेथीच्या पराठ्यांसाठी आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 ते 3 चमचे बेसन पीठ, आलं लसणाची पेस्ट, 2 ते 3 चमचे साई ऑप्शनल आहे. साई नसेल, दुधाची साई नसेल तर 2 चमचे तूप टाकू शकतो. आणि 1 ते 1.5 चमचा ओवा घेतलाय, आपल्या अंदाजानुसार घेऊ शकतो. आणि मीठ, थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट आणि एक चमचा जिरे. मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आणि तिला मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. तर मी आता तिला मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेणार आहे आणि नंतर मग बारीक चिरून घ्यायची.